मला वाटलं गेलो म्हणजे घरी गेलो असं म्हणायचं. हो काय कसं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते आणि पळवावी तशी पळते सुद्धा. म्हणून म्हटलं गेलं म्हणजे काय वर नव्हे घरा असं म्हटलं. तुम्ही नाही लवकर जाणार काळजी करू नका. सचिन बुवांच्या वारीला माणूस लवकर जात नाही काळजी करू नका. असा डोसच असतो आपला. बसा रे हा जरा दिसू द्या बुवाला. रंग म्हणजे कसा खुला खुला पाहिजे आहे का नाही. बक्षीस आहे आणि ते पहिलं नाव कोणतरी घ्यायला सांगितलं होतं त्यांचं पहिले घ्या. हे आलेच निश्चितपणे घेतो मी. इकडे जरा सन्माननीय सदावर घरातील शाहीर आहेत शाहीर जयवंत महाडिक बुवा तळे बसोबावाडे. शक्तिवाले शाहीर आहेत आमच्या घराण्यातील आहेत. सणस बुवांचे त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत. शाहीर पपया बुवा जोशी यांच्यासोबत सुद्धा त्यांनी अनेक कार्यक्रम एक दोन कार्यक्रम केलेले आहेत. दादांच्या माध्यमातून रोख रुपये 151 रुपयांचं भारतात पारितोषिक. दादांना शाहिरी महाराजा मुद्रा. योगेश जाधव मांडवे कोसमवाडी दादांच्या माध्यमातून सुद्धा माझे मित्र आहेत. 100 रुपये आलेले आहेत. शेती पण आलेली आहे त्याच्या जोडीला 100 झाली. ओंकार मोरे प्रफुल्ल लिंगायत आणि ही मित्रांनो दोन्ही मित्रमंडळी आहेत दोघे जण. आणि माझ्या परवाच्या पंचवड्यातल्या वारीत सुद्धा या ठिकाणी ही मंडळी होती. निश्चितपणे 100 रुपयांचं पारितोषिक ओंकार दादा प्रफुल्ल दादा तुम्हालाही मानाचा मुद्रा. या ठिकाणी शाहीर किशोर बुवा सरनास यांचे शिष्य सागर मोरे दादांच्या माध्यमातून रोख रुपये 100 रुपयांचं पारितोषिक. आणि श्री वामने दशरथ यांच्याकडून बरोबर वामने दशरथ यांच्याकडून अनुभव साक्षीला आहे. आज पहिल्यांदा रंग मंचावर उभा राहिलो असं नाही. मी अनेक वेळा सांगितलंय वडिलांच्या मांडीवर बसून शक्तितुऱ्यातलं 12व्या वर्षी वयाच्या पहिलं गाणं गायलं डबल बारीचा. सिंगल बाऱ्या नाही, सिंगल बाऱ्या त्याच्या आधी होतो तरी सिंगल बाऱ्या त्याच्या अधिकारी होतो. वडिलांच्या मांडीवर बसून पहिलं बारीतलं डबल बारीतलं पहिलं गाणं गायलं 12 वर्षाचं असताना. आज वय आहे 32. 20 वर्ष झाली. आज मी काय माझी काल्याची पांढरे झाले. ही कलर लावतो आता कलर त्या शक्तितुऱ्या काल्याची पांढरी झाली सगळी झाली पांढरी. आता कलर लावून फक्त काळं करतो तुम्हाला म्हणून दिसतं हे काळं. कालचा बुवा मला शिकवतो ए सचिन बुवा. मी त्याला ओ म्हणतो. मी त्याला ओ म्हणतोय. 12 वर्षाचा हा बुवा. हा 12 दिवसांचा बुवा काल आला शक्तितुऱ्या. मी त्याला ओ म्हटलंय पहिल्या पारी सांगावं समाजाने. तो मला ए म्हणतो. तो मला ए म्हणतो बघा. आणि म्हणून समाजाला आता मी विचारणार बुवानी 1.5 पावणे 2 तास वारी केली. मी माझी मोजून 45 मिनिटाची फक्त 5 मिनिटं आता परत तिथले कोणीतरी होते ना घड्याळ बघायला लागले. बुवा 5 मिनिटे जास्त झाली. नाही ठीक असू द्या. सुपारी तेवढीच आहे मला माहिती आहे. मी का असाच जाईल. मला सुपारी तेवढीच आहे मला माहिती आहे. तुमचा विचार आहे. तुमचा माझा समाज बांधव आहे. निश्चितपणे कामगारांनी कार्यक्रम ठेवलेला आहे यात शंका नाही. पण आज जमलेला समाज आहे. त्यांचीही काहीतरी त्यांच्या पण अपेक्षा असते. त्यांच्याही मनात काहीतरी असेल आणि ते जर आज दिलं नाही तर मग माझा इथे येऊन फायदा नाही. मग शून्य उपयोग माझा. मला हे म्हणायचं आहे. तरी सुद्धा बाबा समाजाचा आदर राखून माझ्या माई मावल्यांचा आदर राखून अद्विनच बोलणार. पण बुवांची थोडीशी काढणार. कारण मी बोललेला आहे बघा. मी बोललेला आहे बघा. मी शक्तिवाला आहे. मी साडी नेसून कार्यक्रम केले आणि बाईंना पण हरवली. एका बाई मला बोलली की बुवा तुम्ही शक्तिवाले आहोत. तुम्ही साडी नेसायला पाहिजे. तुम्ही आधी नाही सावकार आहे. मग अशीच दाढी होती. तुमच्याच विभागातील एक कलाकार माझ्या नाचात वाजवायला होते. संतोष दादा पवार विचारा जाऊन त्यांना तळ्यातले लांबचे नाही. संतोष दादांना फक्त येताना सांगितलं होते वस्त्र टाकून या बॅगेत ना. कारण मला माहिती होतं बाई असं काहीतरी बोलणार. आणि मग अशी ह्याच्यापेक्षा जास्त दाढी होती. काढली 10 वारी चापून चोपून नेसलो. बाईला म्हटलं तो लंगोटी आहे. बाई नाही हरली.
मग मी असे सुद्धा मी कार्यक्रम केलेले आहेत. मी सांगतो तुम्हाला म्हणून मुद्दा आज बुवानी ज्या प्रमाणे मालिक केलेली आहे, ज्या प्रकारे मला बोललेले आहे, त्या प्रकारे त्यांचा मी समाचार घेतोय. तर त्या समाजाला मला तंगवून ठेवायचं नाही, कारण सकाळी गुरु सोडणारी कॉलेजला जाणारे पण पोर आहेत. पण आता सुट्टी आहे ना कॉलेजला. हा, तुम्ही कालजात जा, कॉलेजात जाऊ नका. हा, म्हणूनच म्हणतोय. म्हणून बुवानी जे बोललेल्या आहेत गोष्टी 2-3 तुमच्याकडे येऊ डायरेक्ट बुवालाच फेकतो तुमच्याकडे. बघा कसा हा, मला म्हणतात शाखा काय झोंबली. मला शाखा झोंबली नाही, माझं म्हणणं आहे असं. मी अनेक वेळा सांगितलंय की बुवा तुमची शाखा आहे, तुम्ही सादरीत करून घ्या, मलाही बोलवा. पहिल्या बारीतच सांगितलंय, मागच्या बारीत विषय मी कळत नाही. पहिल्या बारीत सांगितलंय तुम्हाला, तुम्ही सादरीत करा, तुम्ही जरूर नाचवा. तुमची नवरी आहे ना, तुमच्या घरात ठेवा, ह्याला त्याला वापरायला देऊ नका. हा माझा पहिला मुद्दा आहे. तुम्ही सादरीत करा, मी जरूर तुमच्याकडे सादरीत करायला येईल. एक शक्तीवाला लागतोच, पहिल्या बारीत सांगितलं. एक शक्तीवाला लागतो, तुम्ही जरूर सांगा. आज तुमची शाखा महाकाळ बोलायचं होत आहे. आज तुम्ही सांगा ना हक्काने, माझी आहे माझी आहे, मला जमत नाही. तुम्ही हक्काने तुमची करा, तुम्ही जरूर नाचवा. मी तुमचं मोठेपणा करीन ना नक्की. आणि त्यानंतर येऊन म्हणतात बुवाची काय देणार, बुवाची वाट लावणार. आता हो माझी वाट लावणार. हो कालचं ते महाकाल बुवा घरात झोपले. हा झोपले, त्या गाणी तर कोणाच्या हो कालचं बुवा, हो माझी गाणी गातात, माझा शेर गातात, माझीच आलापी गातात, हो मला हरवला. हे कालचं बुवा शेंबड, यांना अजून शेंबूड कसा येत नाही. मेगूर खाव्या, ए मेगूर खाव्या काढताय मी बरोबर कशी येते बघा. आणि म्हणून हा पहिलं गाणं घेतो. फक्त एक विषय कसा त्यांनी बोलले म्हणून. हा तुमच्याकडे आहे लक्ष माझा, तुम्ही शेवटपर्यंत थांबा फक्त. मला म्हणतात तुझी वाट लावणार, बुवा गाण्यात लावा, बोलण्यात नाही. नुसतं बोलून पोपट वंची नाही, गाणी तुम्ही जरूर बोला. मी तुम्हाला गाणी बोलून देतो ना. आता कसं देतो बघा, कसं देतो हे तुमच्याकडेच बघतोय. लक्ष तुमच्याकडे नाही, काळजी करू नका. बांधावर तेवढं पडू नका, खाली लोक आहेत. पांडुरंग पडू तेवढं नका. म्हणून मला म्हणतात जरूर तुम्ही गाण्यात माझी वाट लावा, बोलून नाही. तोंडात बुवा चालत नाही, बुद्धी म्हणजे मी म्हटलंय मला बुवाच्याच जम असा लागतो. कशा बसा लागतो बुवाच्या. नाही बरोबर आहे, हो बरोबर आहे. दम कशा कसा लागतो पोरांच्याच नाही, कारण 4 बाजू आहे. नृत्य, गायन, वाद्य आणि संगीत. संगीत, नृत्य, गायन आणि वादन. त्यातलं सगळ्यात महत्वाचं गायन. बुवाकडे आहे काय, समाजाला ओळखला असेल. आणि म्हणून बघा जास्त नाही बोलत, माझा शेर माझी मला आपला होतो. बुवाच्या घरात 2-3 वर्ष मी कार्यक्रम केले. 12 ते 13 वर्षापूर्वी सांगतो तुम्हाला. मी 14 वर्षापूर्वी कार्यक्रम केला. मी सांगितलंय माझ्या कामगार कुटुंबाचे या रंगमंचावर. या बुवाच्या घरात मी 2 कार्यक्रम केले. तेव्हा ह शिकलं माझी आलेली बाळा. आणि हो आता ही उष्टी पाष्टी शाखा आणून सांगताय मला सचिन बोला हरवणार मी येणार एवढा. मी काय केलं काय नाही लोक, मी केलं दिले लोकांना. हा ते केलं घेऊन झोपले घरात. तू कालचा बुवा आहेस, जर एखादा ठोका टाकला ना उद्या वारीला उठायचा नाही. हा म्हणून म्हणतोय परत सचिन बुवा तो बनवायला लावू नकोस. मी सुधारलोय. लोक म्हणतात सचिन बुवा सुधारलाय आणि त्याचा भाव पण आता वधारलाय. म्हणून म्हणतोय पहिले वंदन माझे श्री गजाननाला. माझा शेर हा उष्टा पष्टा चोरून ह्याच्या घरात लावला होता तोच गातोय. दुसरे वंदन माझे माय पिता गुरु जनाला. तिसरे वंदन माझे या जमले या रसीस जनाला. एवढाच बदल केला फक्त. ग्रामदेवतेला
आणि चौथे वंदन करूया हे शबड्या बुवा कालचा बुवा म्हणून म्हणतो तुला ऐक जो तुझा दर्श घेईल स्तवन लावले बोले स्तवन हा बघा मी म्हटलंय मी सांगितलंय मी खंबीर आहे खंबीर सचिन बुवा आदिमाईची बाजू मांडायला ज्या दिवशी कमजोर पडेल त्या दिवशी शक्ती जरा सोडून देईल मंगळागौर माझी आहे मी शक्तिवान तिला मीच गाणार तिला वंदन मीच करणार तू आधी मंगळा गौऱ्याला बघ तू मंगळा गौरीला नाही करू शकत ना तू तुरेवाला आहेस तू बापे आहेस तुला मिशी पण नाही याची काढतो बघा भीम पाण्याची कशी तुला मिशी पण नाही मिशी आहे तुम्हाला नाही ना मग समाधानाच्या झोपेसाठी उबदार उशी पाहिजे आज प्रत्येक माणसाला दुःख नको तर फक्त खुशी पाहिजे अरे चितपट करणारी जोरदार अशी एकच खुशी पाहिजे आणि तुरेवाल्या मर्दाच्या ओठावर ओ दादा पहिली मिशी पाहिजे छगन आहे छगन वाढव वाढव बापेची बाजू म्हणतोय मिशी बाळगायला शिक पाहिजे बरोबर आहे हा तुमचा कार्यक्रम आम्ही इकडे वाढवलाय बघा कसा कसा आहे ना चाकून जपून हा म्हणून म्हणतो जो तुझा दर्श घेईल स्तवांची त्याचा उत्कर्ष होईल आनंदाने पुनर्जन्म घेऊन हर्षदाने यावे गाण सम्राट तू प्रल्हादा गाण सम्राट तू प्रल्हादा शिंदेशाहीत परतून यावे गाण सम्राट तू प्रल्हादा शिंदेशाहीत परतून यावे इसको कहते सचिन बुवा जो ओरिजिनल गाणं कसं आहे तसं गातो आणि तू दुसरी ओळ गायलेस तुझ्या संगीतकारांना इच्छा तुझे संगीतकार आहे दोन्ही मला त्यांचा आजारच आहे मी तुमच्या संगीतकारांना काय बोललो नाही पण जी तुम्ही दुसरी ओळ गायली तुझी हे काय म्हणतो तुझी सेवा करतील गीत गातो पहिले तुझे आज मी हे मनोभावे सारेच तू रक्षणा सारेच तू रक्षणा आई गौराई राहू सारेच तू रक्षणा आई गौराई राहू इसको कहते हैं म्हणजे ह्याला म्हणतात ओरिजिनल सॉन्ग आहे मी प्रल्हाद शिंदे नव्हे मी काय तो साजन बेंद्रे पण नव्हे मी आपला साधा शेतकरी कुटुंबातला आहे मी कुठेही शिकलो नाही गाणं तरी मी गातो बघा कसा गातो पोट तिटकीन गातो नंतर येऊन म्हणतात बघा स्तवनामध्ये झालं मागच्या वारीचा विषय काढतात म्हणतात मी मागच्या वारीचा विषय काढलाच नसता बुवा तुम्ही जर 1.5 तास 2 तास दुसरी वारी तुरेवाल्याची दुसरी वारी कुत्रा नाही थांबलेला तरी 1.5 तास कुतवतो कशाला आणि मग ते विषय मी नाही बोलायचे आणि काल परवा झाली वारी हो नाही लांब नाही झाली 2 तारखेचा वेताळवाडीचा विषय फार मोठा लांबचा नाही का होतो मी पैसे मीच नेणार आहे तुम्ही किती ऐका म्हटले तरी सुपारी मला देणार तुम्हाला पाकिट नाही मिळणार आहे मग जरा गप बसा 2 मिनिटं माझा ऐका मला मी इथं माईक झाला तर उगाच नाही तर सगळ्यांनी घेतलं नसतं गळा सगळ्यांना आहे गळा सगळ्यांना आहे का नाही त्यापासून बघा गळा सगळ्यांना आहे ना मग सगळे गायक का नाही झाले हो का नाही झाले क्वालिटी ईश्वर कुणाला तरी देतो म्हणून माझ्या हातात याचं काहीतरी वाटतं इसको काहीतरी सचिन बुवा मी परवा पण त्यांच्या माझ्या वारीत हेच सांगत होतो लोकांना तुम्ही 5 रुपयाची पिना बरे 20 रुपयाची पियाल बरे 200 रुपयाची बॉटल पियाल मी बुवाला सकाळ बुवा घातलं बुवा येणार बुवा एवढा येणार काय मग म्हणून म्हणतोय
व एवढा येणार नाहीये हा, एवढं पैसे कसं तर मी पागल नाहीये, मला समाजासमोर बोलायचं आहे. तुम्ही एखादी बोलायचं आहे, मी लपू शकत नाही, मी लपू शकत नाही, मी सगळ्यांच्या नजरेत आहे. लक्षात घ्या. तुम्ही एखादं बोला असं मी नाही करू शकत, लक्षात घ्या. म्हणून मी अगदीनच बोललेलो आहे समाजासमोर. म्हणून म्हणतो मागच्या बारीतला विषय मी फार नाही बोललेलो. मी काय ह्याला एवढा काय लागण्यासारखा बोललो, ह्याला काय लागला माझ्या पहिल्या बारीत मला काय कळलं वा, मला बरंच काय बोलतो. मी काय ह्याला बोललो एवढं, तुला काय शिव्या दिल्या, तुझ्या नावाच्या वाव्या काय बरंच काय बोलले. आता बरंच काय तुझे मला मारली नको करायला, एवढं 9 तास मला बोलायच लागणार आहे. बरंच काय, तुला काय एवढी घरं पडली असं मी काय बोललो तुला, तू तरी विषय सांग. हा, माझी लायकी करतो, माझी अवतार करतो. 12 वर्षाचा 12 दिवसाचा बुवा, मी 20 वर्ष गातोय अजून. आणि समाज म्हणजे मला कंटाळलेले नाहीत म्हणून अजून बोलवतात ना, याचं कारण आहे. अजून माझ्याकडे 3-4 कार्यक्रम आहे. हा दुसऱ्यांच्या कार्यक्रमाची अनाउन्समेंट करतो. तुला किती आहेत ते सांग. ए नालायका, तुला किती आहेत ते सांग. तू म्हणशील आता नाम म्हणतं यशवंत कलाकार असं काय म्हणते. माझा डायलॉग आहे तो, लिहू फुसा, हे मी ह्याच्या घरात जाऊन एक वेळा बोललेला आहे, हे डायलॉग आहे. म्हणून म्हणूनच तुम्ही कंटाळायला नको, पहिले गाणं देऊ का मस्त पैकी. चला काय, चला चला बाकीचा विषय काढा. उशीर जायला कामाव जायला, उशीर जायला बघतोय रिक्षावाला वाट माझी, बघतोय रिक्षावाला. इको आडवा याला पिको तो पिको, पिकोला तो फॉल बिडी सगळा करून देतो बघा आज कसा तो. याला इको हवा, इको आला बुवा याला. म्हणून म्हणतोय काय म्हणते बघा, तू केलेली करणी अरे नाही तुझ्या ती स्मरणी, तू केलेली करणी नाही तुझ्या ती स्मरणी, अजून फळ भोगतोस पापाची, फळ भोगतोस पापाची, ही पोरा अजून बिन बापाची, फळ भोगतोस पापाची, पोरा अजून बिन बापाची. एक अंतर लगाएंगे. काय म्हणताय, तुमच्या पोरांना बोलत नाही, तुम्ही जरूर सगळा सादरीत करा. सादरीत करायला सचिन मुळे सोपा येईल. मी तुम्हाला बोलत नाही, माझा विषय हाताळून नाही ऐकून देणार आहे. कसा आहे तो बघा. विषय नवीन करा, विषय नवीन करा. परत बघा ऐका, नाही तुझ्या स्मरणी, केलेली करणी नाही तुझ्या स्मरणी, भक्तस पापाची, राजी अजून बापाची, भक्तस पापाची, राजी अजून बापाची. भक्तस पापाची,
अश्वमेध